माझ्या मुलाला लहानपणापासून वारंवार खोकला होत होता आणि इतकी सगळी औषधं देऊन पण आराम तर पडतच नव्हता. प्लस हे औषधं दिल्यावरती त्याच्यावरती काय साईड इफेक्ट होतील, त्याचे वेगवेगळे दुष्परिणाम होतील, ह्या गोष्टींना घेऊन सुद्धा मी काळजीमध्ये होते. कारण की खोकल्याचं औषध दिलं म्हणजे गुंगी आलीच, म्हणून मला खूप काळजी वाटत होती. मी ठरवून घेतलं की एखादा नैसर्गिक आणि आयुर्वेदिक उपायच आपण बघायला हवा आणि फायनली मला भेटला पण. आयुसा अडुळसा कप सिरप मध्ये आहे अडुळसा, तुळस, हळद, त्याचबरोबर कंठकारी सुद्धा आणि हे ट्रिपल ऍक्शन फॉर्म्युला आहे. पॅराबेन फ्री सुद्धा आहे. वेट अँड ड्राय कफवर पण असरदार आहे. म्हणजे हे किती चांगलं आहे आपल्या लेकरांसाठी. आयुसा अडुळसा कप सिरप आहे सपट ब्रँडचं, जी आहे 125 वर्षापासून विश्वसनीय ब्रँड. मला खात्री आहे की मी माझ्या मुलासाठी बेस्ट निवडलेला आहे. तर तुम्ही सुद्धा आयुसा अडुळसा कप सिरप तुमच्या मुलांसाठी निवडू शकता.